दिवाळीच्या निमित्ताने धनत्रयोदशी दिवशी पंढरपूरच्या चंद्रभागेचा महाद्वार घाट हा लक्ष दिव्यांनी उजळून निघाला। प्रतिवर्षीप्रमाणे धनत्रयोदशी दिवशी पंढरपुरात दीपोत्सव साजरा करून दिवाळीचा शुभारंभ केला जातो। त्यानुसार यंदाही महाद्वार घाटावर तब्बल 1100 दिवे लावून दीपावलीची प्रकाशमय सुरुवात करण्यात आली। बडवे उत्पात सेवाधारी पंढरपूरकर यांच्या वतीने आशुतोष बडवे पाटील यांच्या माध्यमातून हा दीपोत्सव साजरा होत असतो। या दीपोत्सवास पंढरपूरकर नागरिकांसह वारकरी भक्तांनी देखील सहभाग घेऊन चंद्रभागेच्या किनारी दिवे लावले। त्यामुळे सायंकाळी दिव्यांच्या प्रकाशात संपूर्ण महाद्वार घाटाचा परिसर हा उजळून निघालेला पाहायला मिळाला।